एडुटेनमेंट पार्क, खेलो सीखो स्मार्ट बनो। एडुटेनमेंट पार्क में डराव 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 का ओरडता उगाच राव, पत्ता तुमचा नव्हता का, कोठून आला सांगा नाव, धो पाऊस पडला फार, तुडुंब भरला पहा तलाव, सुरू झाली तुमची नाव, पाणिक तुमची डरावडाव, बटबटीत डोळ्यांचे ध्यान, विचित्र तुमचे दिसते राव, सांगा तुमच्या मनात काय, ही घ्या छत्री ही घ्या नाव, जा गाठा जा पुला गाव, आणि थांबवा डराव डराव,